नमस्कार. मी डॉक्टर शशिकांत कुंभार, मित्रम आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी क्लिनिकतर्फे जे आयुर्वेदाचं जनजागरण चालू आहे त्याच्यातला हा पुढचा भाग. विरेचन. पंचकर्मातील विरेचन ही चिकित्सा पंचकर्म कधी केलं जातं तर विशेषतः पित्तांच्या आजारामध्ये या विरेचनचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. तर यामध्ये काय केलं जातं तर काही औषधं पोटात देऊन जुलाब करून घेतले जातात आणि त्याद्वारे दोष शरीरातून बाहेर काढले जातात. जसं वमनामध्ये उलटी करून दोष बाहेर काढले जातात तसं विरेचनामध्ये मल प्रवृत्ती करून त्याद्वारे दोष बाहेर काढले जातात. आता लक्षात घेण्यासारखी ही गोष्ट आहे की पित्त हे रक्ताच्या आश्रयानं राहत असतं आणि रक्तधातूमध्ये अशुद्धी ही पित्ताच्या उष्णतेची असते. मग ज्या वेळेला त्वचारोग होतात त्या वेळेला आपल्याला विरेचनचा लाभ होताना दिसून येतो. जर काही आंबट, तिखट, खारट किंवा उष्ण पदार्थांचं सेवन होतं, खाल्ले जातात किंवा विरुद्ध आहार, जसं की आयुर्वेदानं सांगितले दूध आणि पांढरा मुळा एकत्र घेऊ नये किंवा जेवणातून दूध घेऊ नये. कारण जेवणात जर दूध घेतलं तर जेवणात मिठाचे पदार्थ असतील आणि त्यामुळं ते दूध फाटणार किंवा नासणार आणि त्याचा परिणाम तुम्हाला दिसणार की त्वचारोगामध्ये विषासारखे परिणाम होऊन पित्त खराब होऊन आणि रक्त खराब होऊन त्वचेवर त्याची लक्षणं दिसू लागतात. मग वाढलेले हे जे पित्त आहे, ही उष्णता आहे, ह्याला कुठून तरी बाहेर काढणं अपेक्षित असतं आणि ज्या वेळेला दोष बेंबीच्या खाली असतील त्यावेळेला तर विरेचनाचा मोठा उपयोग झालेला दिसून येतो. मग यामध्ये काय केलं जातं तर वमनाप्रमाणेच यात सुद्धा घृतपान म्हणजे तूप मोठ्या प्रमाणात पाजलं जातं. जसं की 25 ml चालू करून रोज 25 ml वाढवलं जातं. 25, 50, 75, 100, 125 या प्रमाणात साधारण हे 7 दिवस केलं जातं. आता 7 दिवस हा आकडा ग्रंथकर्त्यांनी नाही सांगितला, तर लोकांनी असं ठरवलं की एवढ्यामध्ये स्नेहपान योग्य रीतीनं होतं आहे. शरीराच्या प्रत्येक कणाकणामध्ये ज्यावेळेला हा स्नेह म्हणजे स्निग्धता तुपाची जाऊन बसते त्यावेळेला पुरेसं घृतपान झालं हे लक्षात येतं. म्हणजे तूप प्यायला चालू केल्यानंतर हळूहळू सगळ्या पेशींच्यामध्ये स्निग्धपणा किंवा तेलकटपणा जाऊन बसतो आणि आपल्याला चेहऱ्यावर किंवा हातापायावर ती त्वचेवर ती स्निग्धता जाणवू लागते. आणि ज्या वेळेला झालेल्या शौचातून मल स्निग्धयुक्त निघतो त्यावेळेला पुरेशं स्नेहपान झालं हे लक्षात येतं. मग 2 दिवस किंवा 1 दिवस विश्रांती देऊन विरेचन केलं जातं. आता हे विरेचन वेगवेगळ्या औषधांनी केलं जातं. ज्याला स्निग्ध विरेचन अपेक्षित आहे त्याला एरंड तेल यासारखं स्नेहपान करून विरेचन केलं जाईल. काही लोकांना मात्र वृक्ष विरेचन अपेक्षित असतं त्यावेळेला त्रिफळा चूर्णसुद्धा वापरण्यात येतं. इच्छाभेदीसारखी मोठी औषधं बृहत विरेचनाला उपयोगी पडतात. कारण इच्छाभेदीच्या छोट्याशा गोळीनं 20 ते 30 वेळासुद्धा वेग आलेले म्हणजे 20 ते 30 वेळा लूज मोशन झालेले पेशंट राहिलेले आहेत. आणि तीव्र विरेचनाचा उपयोग हा मोठ्या आजारात फार चांगल्या प्रमाणात दिसून येतो. अगदी ज्याच्यामध्ये स्नेहपानच अपेक्षित नाही आणि पटकन विरेचन देता येतं अशा काही अत्ययिक म्हणजे इमर्जन्सी कंडिशनसुद्धा आहेत. मी आत्तापर्यंत 11 वर्षात अशा खूप केसेस पाहिल्या की ज्यांच्यामध्ये पॅरालिसिस आहे, पेशंट ॲडमिट आहे. अशा अवस्थेत त्यांना जर घरच्यांना विचारलं मोशन त्यांना कधी झालं होतं तर ते सांगतात की 3-4 दिवस पूर्ण मलावबद्धता आहे, मलावष्टंभ आहे आणि अजिबात साफ झालेलं नाही पोट. अशा वेळेला अगदी साध्या अभयादी मोदकसारख्या द्रव्यांनी विरेचन दिलं तर एक 2-4 वेग येऊन गेले आणि पोट खळाळून साफ झालं तरी या रुग्णांच्यामध्ये पॅरालिसिसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगली सुधारणा झालेली दिसून येते. म्हणजे अत्ययिक अवस्थेत इमर्जन्सीमध्ये सुद्धा विरेचन वापरू शकतो. त्यावेळेला घृतपान करून म्हणजे तूप पाजून त्यानंतर विरेचन देणं
पूर्ण अंगाला तेल वाफ करणं या गोष्टीला वेळही नसतो आणि ते करण्याची गरज पण भासत नाही. कारण ज्या वेळेला दोष टोकाला येऊन थांबलेले असतात त्यावेळेला ते स्वतः प्रवृत्त होऊन निघून जायला तयार झाले असतात. त्याला थोडासा धक्का दिला तरी दोष स्वतःहून बाहेर पडतात. जसं की आपल्याला ज्या वेळेला नेहमीच शौचास लागणं असं ज्याला म्हणतो आपण किंवा अतिसार होतो त्यावेळेला स्वतःहून दोष शरीराच्या बाहेर जायला प्रवृत्त झाले असतात. नको आहे ती गोष्ट शरीर स्वतःहून बाहेर काढत असते. त्यामुळे एकाच दुसऱ्या वेळा लूज मोशन झाल्या लोकांनी ते थांबवण्यासाठी कुठलंही औषध घेऊ नये. आपोआप जर थांबत असेल तर त्यासाठी औषधांची आवश्यकता नसते. आता विरेचनमध्ये सुद्धा अगदी 20 आणि 30 वेग आलेल्या पेशंटमध्ये अशक्तपणा अजिबात येत नाही हे आम्ही पाहिलेलं आहे. कारण 7 दिवस मोठ्या प्रमाणात तूप पाजलेलं असतं, 3-4 दिवस पूर्ण अंगाला तेल लावून वाफ दिली असते. त्यामुळे शरीराची अशी एक ताकद निर्माण झालेली असते की ज्याच्यामुळे एवढे वेग येऊनसुद्धा पेशंटला काहीही त्रास होत नाही. फक्त दोष निघून जातात, पोट हलकं होतं आणि क्षुधा मंद झालेली असते. मात्र त्या दिवशी दिवसभर काही भूक लागत नाही. त्यामुळे फक्त कोमट पाणी तहान लागेल त्या प्रमाणात दिलं जातं आणि दुसऱ्या दिवशी भाताची पेज, तिसऱ्या दिवशी मुगाच्या डाळीचं कढण अशा प्रकारे थोडा करून आहार वाढवला जातो. पण विरेचनानंतर भ्राजक पित्त म्हणजे जे आपल्याला अंग देणारं त्वचेवरचं जे पित्त आहे त्याच्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारचा बदल घडलेला दिसतो. त्यामुळं त्वचा विकारात पटकन फरक दिसतो. त्याच पद्धतीनं आपण फक्त त्वचारोगातच देत नाही विरेचन, तर साधक पित्त म्हणून जे पित्त बिघडलेलं आहे, जे मेंदूमध्ये आहे, काही मेंदूच्या आजारांच्यामध्ये किंवा काही जर मानसिक आजार असतील उन्मादासारखे, हिस्टेरियासारखे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण विरेचन देतो आणि त्याचा खूप चांगला परिणाम दिसून येतो. तर विरेचनाचे आणखी खूप फायदे आहेत. स्नायुगत म्हणजे मांसगत वात असताना सुद्धा आपल्याला विरेचन देता येतं, कारण ती तिची चिकित्सा आहे. म्हणजे काही लोकांचे मसल्स दुखत आहेत, मांसात काही वेदना आहेत, काही दोष आहेत, असं ज्यावेळेला वैद्यांना आढळून येतं आणि त्यावेळेला विरेचन दिल्यानंतर हे स्नायू आपल्याला हवे तसे वाकवता येईल अशा पद्धतीनं तयार होताना दिसतात. पोट साफ राहणं ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. पोट साफ नसतील तर जगातले सगळे आजार निर्माण होऊ शकतील. त्यामुळे शक्यतो सर्वांनी पोट साफ राहील याची दक्षता नेहमीच घ्यायची आहे. आणि त्यासाठी अनुलोमन म्हणून घरामध्ये पूर्वीच्या काळापासून एरंड तेल वापरले जात होते. पूर्वी वर्षातून एकदा तरी का होईना पण घरातली म्हातारी माणसे आपल्या मुलांनासुद्धा थोड्या प्रमाणात रात्री झोपताना एरंड तेल देत असत. हा छोटा जरी विरेचनचा प्रकार असेल तरी त्यात कृमीपातन म्हणजे जंतनाहीशी करण्यापासून ते पोटातल्या कोठ्याच्या शुद्धीपर्यंत सगळा विचार अंतर्भूत होता. आता ह्या काळात मात्र वैद्य बऱ्याच ठिकाणी तुम्हाला भेटतात, आयुर्वेदिक तज्ज्ञ भेटतील, त्यांच्याशी भेटा, बोला आणि विरेचन करून आपल्या मनाचं, शरीराचं शुद्धीकरण करून घ्या. धन्यवाद.